नाही नाही काय नाही तिथं कोणी सागर डोकं डोकं त्याच्यात रोल किती सागर डोकं खाली रोहन खाली ना बाळा रोहन थोडं खाली बस खाली खाली फोटो काढू आपकी तो मेरी बचा है आप आए अजित अनंतराव पवार म्हणजे आप आणि दृष्टिकोन काय गुरु माझा प्रश्न असा असतो कोणत्याही प्रसंगामध्ये 5 भावनांचा उल्लेख काही दादांनी मला अनुभव तुम्ही कशा करता बसले आणि त्यांनी माझ्या परिवाराला 2 गोष्टी होत्या आणि तिसरी गोष्ट पहिली गोष्ट महाराष्ट्राच्या सगळ्या पांढरं बटन चालू आहे हा जो प्रघात आहे नंतर हा जो प्रकार आहे हा प्रकार 2 नंबरचा जे होता की राजा लोकसभेच्या मतदान आणि विधानसभेची निवडणूक झालेली याच्यामध्ये तो एकदम बदलला पण एक कारण अमेरिकेच्या अदानीला अध्यक्ष करण्याची वॉरंट काढण्याचा दिवस आणि आमच्या निवडणुकांचा हा निकालाचा दिवस आणि लगेच नाही केलं अंधार कसं याच्यात माझी पत्नी म्हणाली इथे बोट भरलं आणि त्याच्यानंतर तिकडे आवाज आला झालं का म्हणे आता प्रश्न असा आला यादी पाहिजे आमचे बोट दोन्ही बोटे असेल दोन्ही बोट इथे काहीतरी गडबड होण्याचा धोका आता मी लहान केलं नाही कारण मी आता
त्यासाठी दुनियेमध्ये एक्सपर्ट पण झालं ही गोष्ट खरी चमत्कार घडला लोकसभा आणि विधानसभा याच्यामुळे म्हणजे मतात एवढं काय नसलं शक्य आहे त्यांचा अपमान नाही करता परंतु यामध्ये निश्चितपणे काही झालेलं आहे किंवा हा क्रांती नंतर आवडत नव्हतं शिवाय अशा ह्या काळामध्ये असे जे प्रश्न आणखी लोकांचे प्रश्न पुढे आले तुमच्या पैशाची ह्याच्यातले काय त्याला बसवून येतो कटकटून येतो त्या काळात मी तुम्हाला सांगितलं प्रश्न असा आहे 1952 सालापासून आजतागायतली आहे जिवंत निवडणुका पाहिल्या मला दुःख वाटतं मला सांगायला या वेळेला ज्या पद्धती तुम्ही एक गोष्ट शिकली आत्मक्लेशाचा मार्ग शिकायचा आणि तुमच्या सरकारला आमचा कसं मी काय सांगत नाही मी आत्मक्लेशाचा मार्ग मला ती वेदना होती आणि वेदना इतकी जाणवते काय चाललं त्याच्याबद्दल काय ना तू सरकारच्या बद्दल काय करताय आणि जे तुम्ही ज्या पैसे देत नाही तुमच्याकडे निवडल्या केलेले आहेत की आमच्या गरीब कष्टकऱ्यांना बाळांना पेन्शन चालू करा आज तुम्ही दिलेत पैसे 5 वर्षाचे कोणतं नाही बाई म्हणाली मी बाजार गेला पूर्ण वाजवाचा कार्यक्रम होता बाई म्हणाली बाबा आपल्याला काय नाही हा मुद्दा हा फॅक्टर दुर्लक्षित जाणार नाही खरकी हस्तक्षेप आणि ते कसं निवडणुका जिंकण्यासाठी तर त्याचा सुद्धा शोध घ्यावा पाहिजे दुर्लक्ष करून जाणार नाही भारतीय बाजूबंध नाही या प्रकारचा शोध घेतला पाहिजे पवार हे चांगलं म्हणजे बोलले नाही तिथं पण तुम्हाला मुद्दाम सांगतो असाही मुद्दाम सांगतो की हे जे सगळं झालंय की असं बरेच प्रश्न आहेत सगळ्या प्रश्नांची हे जबाबदार नाही पण माझं म्हणणं एवढंच माझं काहीच म्हणणं नाही माझ्यासारख्या नागरिकाला खूप आणि आम्ही काय बोलणार जे काही चालले लोकांचा खूप बँकेच्या गोष्टी मागे राहिली मी माझ्या व्यवस्था केली तुम्हाला सांगितलं झालं म्हणून म्हणलं तुम्हाला त्याच काळामध्ये एक प्रकरण तुम्ही सांगितलं मी ठाकून सांगितलं की मी धर्माची गोष्ट आहे माझा सेक्युलर याचा विश्वास आहे तर बरे वाटलं माझं म्हणणं तीच लोक भूमिका जरा आता आम्ही जे प्रश्न मानतो अभ्यास झाला आम्ही देखील बरोबर आहे सत्य नाही सरकारची वाटत पण गेलं आणि माघारी आले ठीक आहे
आता म्हटलं ठीक आहे, आपण सत्याचाच हे करायचा विचार करतो, तर सत्तेने जे जे सांगितलं त्या वेळेस आपण बसून आंदोलन सुरू करावं. त्यांच्या कृती आहे त्यांनी बंद करत जाऊ. आपण रोज पण यावेळेला जे मौलिक प्रश्न झाले त्यातून आणि जे सरकार तिथे आहे त्यामध्ये माझी तुमची मतलब आहे. पण जे सरकार आहे ते सरकार लोकशाहीच्या तुमच्या जुमानत असते. पार्लमेंटने हजार काही चर्चा होऊ द्यायची नाही. हा काय प्रकार आहे? वृत्तपत्रकारांशी बोलायचं नाही, सांगायचं नाही आणि पंचायतीच्या लोकांना सल्ला द्यायचा तो भाग आणखी वेगळा. हे काय चाललं? आणि डोळे काय काय त्यासाठी माणसं भर झाले म्हणून जमत असायचं. माझी सरकारांसाठी सत्य नाही. आमची मागणी एकच आहे, या सगळ्या प्रकारचा त्या प्रमाणात आम्ही पाहलो की आता आला भेटायत. पण पहिली गोष्ट मी तुम्हाला एवढंच सांगतो, हे ह्याचा निराकरण झालं पाहिजे. तर दाबायचा प्रयत्न केला जमणार नाही. माझ्यासारखी माणसं प्रसंगी मरण पत्करतील, पण आम्ही हा जास्त करणार नाही. तर याने तुम्ही स्वातंत्र्य त्यांनी नाही मिळाले, बाबासाहेबांना आम्हाला झुकत दिले नाही. त्यासाठी लढावं लागलं होतं. गांधींनी हे सांगितलं चले जाओ करेंगे मरेंगे, पण हे असं नाही म्हणाला चले जाओ सांगायचं. बात तो रही है क्या माझं म्हणणं आहे. लागलं माझं म्हणणं असे योग्य निराकरण व्हावं असं मला वाटतं. नाही झालं तर महात्मा गांधींनी सांगितलेलं मार्गाने त्यांनी पद्धत मी दगड त्यानं माहिती मी कधी कुणाची लिहिले दगड उचललेला नाही. मला असे झाले नाही, पण सरकारही मिळाली. सत्याग्रह सविनय कायदे म्हणून सविनय कायदे बंद ज्याला गांधींनी सगळं वापरला सविनय कायदे म्हणून तो केला ना. 1 नाही 2 वेळा 52 निवासून काढले आम्ही म्हणतो नाही. त्यावेळेस तो मुद्दा नाही आहे. माझं म्हणणं आहे जो मार्ग आहे जो मार्ग चालला प्रश्न असा आहे. मला असं आपण त्याला देखील आहोत मी असं आणि हनुमंत याच्या खूप आनंद वाटला, खूप वाढ वाटली. मला असं वाटतं काही काहीतरी जिल्हा ते आहे म्हणून आमच्या नेहमीचा नमस्कार तुम्हाला मी नमस्कार म्हणत नाही, मी जिंदाबाद म्हणतो. तेव्हा दादा तुम्ही आज आता आलात ना, मी 2दा जिंदाबाद म्हणतो. बघूया असं मग कारण आम्ही एकमेकाला ओळखतो. सत्याला समोर जाण्याची चांगली गरज आहे. स्वतः हातात टिकवण्यासाठी ते वेगळे आहे. पण आमचं निभून तुम्ही आल्याबद्दल मी तुम्हाला धन्यवाद देतो. तर तुम्ही आता बोला, पण एवढंच मला सांगतो तुम्ही आला पण
शांततामय मार्गाने जर काही नाही करता पुढे कसं न्याय देता येईल ते न्यायाचा मी प्रयत्न करीन. पण मी असंच उगाच असं वाया जाऊ देणार नाही. एवढंच तुम्हाला विनम्र सांगतो. तुम्ही आला त्याबद्दल तुम्हाला मी धन्यवाद देतो. आपण काम करणारे सामाजिक कार्यकर्ते, राजकीय कार्यकर्ते, राजकीय नेते, वेगवेगळे वादांचे समर्थक जमलेले सर्व पत्रकार बंधू भगिनी आणि माझ्या बांधवांना गेल्या 2 दिवसापासून बसलेले मी खरं तर दिल्लीला गेलेलो होतो, परंतु काल मी दिल्लीत राहिल्यानंतर पुण्याला जाऊन आणि त्या प्रकारे आल्यानंतर आदरणीय बाबांना त्यांनी सांगितलं 3-4 कारणाकरता ते आत्मक्लेश करण्याच्या करता इथं बसलेले. इथं महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले यांचा वाडा सुरुवातीला सगळ्यांनाही अभिवादन करतो. शिवशाहू फुले आंबेडकर सर्वांनाच मान्य करतो. एक गोष्ट खरी आहे, संविधान आपल्याला दिलेल्या बाबासाहेबांनी त्याच्याप्रमाणे प्रत्येकाला आपलं आपलं मत मांडण्याचा, आपली आपली भूमिका मांडण्याचा अधिकार आहे. त्या पद्धतीनं बाबांनी मांडला. बाबा खरं तर काही गोष्टी निवडणूक आयोगाशी संबंधित आहे, काही त्यांना स्वायत्तता दिलेली, काही गोष्टी सुप्रीम कोर्टाशी संबंधित आहे. त्यांनाही आपलं म्हणजे त्यांचा तो अधिकार आहे. बऱ्याचदा त्यांनी तशा पद्धतीनं स्वतःला जे योग्य वाटतं बेंचच्या पुढं वगैरे असे निकाल दिलेले. आता तुम्ही मला म्हणाला की मी स्वतः मतदानाला गेलो. खरं तर आपल्यासारख्या वयस्कर लोकांना मतदानाच्या ठिकाणी जाऊन त्रास रांगेत उभं राहायला लागलं. म्हणून यावेळेस निवडणूक आयोगाने 85 वर्षाच्या वरच्या व्यक्तींना घरी येऊन मशीन नेऊन, आता माझी आई 87 वर्षाची, तिला घरी विचारलं तुम्ही कुठल्या दिवशी आहात आणि तिथं ते आले आणि तुझं मत त्या ठिकाणी करून घेतलं. तसं आपलंही मत त्यांनी घरी येऊन घेतलं असतं, परंतु तुमच्यासारख्यांना घरी येऊन मतदान करणं कदाचित म्हणून जी काही निवडणुकीची पद्धत आहे त्या प्रकारे आपण स्वतः तिथं गेला आणि त्याचं एक उदाहरण दिलं. मी देखील एक उमेदवार होतो. मी पण अलीकडं आपला 21 डिसेंबर सगळ्यात लहान दिवस असतो आणि त्याच्यावर निवडणूक अधिकाऱ्यांना पण म्हणलं होतं की बाबा तुम्ही सकाळी 7ला सुरू करताय, पण 7ला गारठा असतो. आता तर महाबळेश्वरपेक्षा पुण्याचा गारठा जास्त होता काल, अशा प्रकारची परिस्थिती. आणि रात्री संध्याकाळी 5:30लाच मावळतं आणि संध्याकाळी 6च्या आत जेवढे लोक येतील त्यांना रांगेत उभं करून 8 वाजून 7 वाजून 9 वाजून त्यांना सगळ्यांना मतदान करून घ्यायचं असतं. आणि त्याच्यामुळे लाईट तिथं जास्त पाहिजे, कारण अंधूक जर दिसलं तर खुणं तिथं दिसत नाही. आणि तशा पद्धतीनं आम्ही जिथं कुठं आव्हान केलेलं होतं तिथं त्यांनी लाईटची व्यवस्था त्या बाबतीमध्ये केली. आता ज्या वेळेस निवडणूक होतात, मागच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं महाविकास आघाडीच्या 31 जागा आल्या, आमच्या 17 जागा आल्या. आम्ही मान्य केलं तो निवडणुकीत जनतेचा कौल आहे. त्याच्यामध्ये EVMच्या बद्दल कोणी बोललं नाही, आम्ही पण बोललो नाही. आता माझं बारामतीतलंच उदाहरण तुम्हाला देतो. बारामतीमध्ये मागच्या वेळेस मी जो उमेदवार उभा केलेला होता तर 48,000 मतांनी पराभूत झाला आणि नंतर लगेचच 5 महिन्यांनी निवडणुका आल्या. त्या निवडणुकीमध्ये मीच त्या 48,000ची भर भरून काढून 1 लाख काहीतरी वर काही हजारांनी मी निवडून आलो. जनतेचा कौल आहे. जनता म्हणतच होती की लोकसभेला ताईंना, विधानसभेला दादाला. आता ती जनता आहे, जनतेला कोण धरणार आहे? त्याच्यामध्ये जनतेने कुणाचं ऐकलं नाही. माझं स्वतःचं उदाहरण मी सांगतो की जी कामं मला मायनस गेली होती ती सगळी प्लस गेली आणि त्यांनी सांगितलं यावेळेस आम्हाला तुम्हाला द्यायचं आहे, आम्हाला विधानसभेमध्ये तुम्ही गेला पाहिजे. आता जनतेचा 5 महिन्यात कौल बदलला त्याला आम्ही काय करणार? दुसरी गोष्ट मला आठवत आहे, उल्हासदादा तुम्ही इथं 1999ला लोकसभेला लोकांनी मतदान केलं वाजपेयी साहेबांना आणि विधानसभेला केलं विलासराव देशमुख म्हणजे आघाडीला. त्यावेळी विलासराव देशमुख मुख्यमंत्री झाले. विलासरावची काँग्रेस आणि राष्ट्रवादी एकत्र आलं आणि सरकार स्थापन केलं. आदरणीय बाबा त्यावेळेस बारामतीमध्ये एक मतदार आतमध्ये जात होता. एकीकडे लोकसभेला पवार साहेबांना मतदान करत होता, विधानसभेला मला मतदान करत होता. तरी पवार साहेबांना बारामती विधानसभा मतदारसंघात 85,000चं लीड मिळालं आणि मला 50,000चं लीड मिळालं. मी असं म्हणलो नाही 35,000 मला का कमी पडली.
लोकांचा कौल आहे. काहींना इकडं विधानसभेला अजितला नव्हतं मत द्यायचं, हा जनतेचा कौल आपण मान्यच केला पाहिजे ना. आणि मी आजपर्यंत तुमच्याबरोबर अनेकदा, तुम्ही ज्या क्षेत्रामध्ये काम करता त्या ठिकाणी आपण अनेकदा बसलो, अनेकदा चर्चा केली, मार्ग काढले. कधी मार्ग दुर्दैवाने नाही निघाला, परंतु नेहमी आम्ही तुम्हाला आदराने वागणूक दिलेली आहे, कारण तुम्ही आदरणीयच व्यक्ती आहात. त्याबद्दल आम्हाला रास्त त्याबद्दल अभिमान आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी करत असताना काही जण आता पराभूत उमेदवार मलाच ते सांगतात की आमचा पराभव झाला पण अमक्यामुळे झाला. मी म्हणलं दाखवा, सिद्ध करून, कुठले बूथचं दाखवा. काही आता नाना पटोले परवा काय म्हणाले, संध्याकाळी मतदान कसं वाढलं. अहो नाना पटोले साहेब, 4:30च्या पुढं 5च्या पुढं लोक तिथं रांगेत आले. ते आतमध्ये घेतल्यानंतर सकाळी माझ्या इथं सकाळी 7 ते 9 मतदान झालं तर 5%, आणि संध्याकाळी 5 ते दिवस म्हणजे मतदान संपेपर्यंत त्याच मतदानाची टक्केवारी एकदम 15% वाढली. त्याला आमचा काय दोष आहे. मतदारांनी कधी लाईनी द्यायचं आणि कधी मतदान करायचं आम्ही विनंती करत होतो. मी पण सगळ्या बूथवर तिथं फिरत होतो की बाबा चला मतदानाला, थांबा जेवण करतोय, थांबा गारठा कमी होऊ द्या, थांबा दुपारच्या वेळेला येतो. आता तो मतदार आज आहे, तर सांगेल तेव्हाच आम्ही देखील काही बळजबरी करू शकत नव्हतो. आता आपण म्हणताय की पैशाचा वारेमाप धुमाकूळ झाला. त्याच्या संदर्भामध्ये अलीकडे व्हिडिओ आहेत, अलीकडे बाकीच्या सगळ्या गोष्टी आहेत. जर कुठं झाला तर त्या पद्धतीने यंत्रणा आहे. आपल्या इथं तर बाकीच्या सारखं इतर राज्यामध्ये जसं काही बूथ वगैरे कॅप्चरिंग चालतं तसं मला तरी महाराष्ट्रात कुठं पाहायला मिळालेलं नाही. महाराष्ट्राने जनतेने कौल दिला. हे झालं असं, तुम्ही म्हटला तुम्ही प्रलोभन दाखवलं. जेव्हा का लोकसभेला दारुण पराभव झाल्यानंतर मीच फायनान्स मिनिस्टर होतो, मीच माझ्या फायनान्सच्या लोकांना घेऊन बसलो. आपल्याला काही चांगल्या पद्धतीनं लाभार्थ्यांना लाभ द्यायचा आहे आणि त्याचा काही परिणाम होतोय का बघायचंय, गरिबांना द्यायचा आहे. जातपात धर्म भेदभाव करायचा नाही. आणि मी बसलो, माझं 6.5 लाख कोटीचं बजेट होतं माझं, म्हणजे आपल्या सरकारचं. आणि त्याच्यातनं मी म्हटलं 75,000 कोटी रुपये बाजूला काढा, 45,000 कोटी रुपये लाडक्या बहिणीला द्यायचे, 15,000 कोटी रुपये त्या 3, 5, 7.5 हॉर्सपॉवरच्या वीज माफीला द्यायचे, आणि बाकीचे 3 गॅस सिलेंडर वगैरे असं संपूर्ण 75,000 करोड रुपये काढला. तेवढं आपल्याला भार उचलावं लागेल. मला फायनान्सच्या लोकांनी सांगितलं की दादा ह्याच्यामध्ये जर 10% बचत केली तर आपले 65,000 कोटी रुपये वाचतात. म्हणलं आपण करू. मलाही कठोर निर्णय घ्यायची सवय, मी काही त्याचा थोडाशी आयडिया करणार नाही, आणि ते निर्णय घेतले. तुम्ही म्हणताय की तुम्ही एक प्रकारचे दिले, ते आमच्या घरचे पैसे नव्हते, ते जनतेचे पैसे होते. जनतेचा कारभार करताना, लोकाभिमुख कारभार करत असताना, मग तसं संजय गांधी निराधार अंतोले साहेबांनी त्यावेळेस 60 रुपये सुरुवात केली. आज आम्ही आता ते 1,500 रुपये करून घेतले. निराधार लोकांना पैसे चालूच आहेत, तेव्हापासून आजपर्यंत चालू आहे. कुठं बंद केले. आम्ही काही लोकांशी बोललो किंवा कुठल्या योजना जास्त पॉप्युलर. आम्हाला शिवराजसिंग चौहानांनी सांगितलं की माझ्या इथं लाडली बहिणा ही योजना पॉप्युलर झाली, आणि त्याच्यामध्ये ते गेले 15-17 वर्ष तिथं मुख्यमंत्री राहिलेले आहेत. आता ते कृषी मंत्री झालेले आहेत. त्यांनी योजना दिली. त्या कर्नाटकमध्ये देखील काँग्रेसवाल्यांनी योजना दिली नाही का, त्यांनी तर फुकट काय ते एसटी दिली, तिथली ट्रान्सपोर्ट ते फुकट दिलं, बरंच काही काही केलं. आता त्यांच्यावर ताण आलाय म्हणतात. आपमध्ये स्वतः पंजाबच्या मुख्यमंत्र्यांनी कितीतरी योजना मोफत दिल्या. ते स्वतः केजरीवाल साहेब म्हणतात इतक्या युनिट पर्यंत वीज मोफत, इतक्या लिटर पर्यंत पाणी फुकट वगैरे वगैरे. तो त्यांचा अधिकार. लोकशाही पद्धतीनं निवडून आलेल्या सरकारने काय द्यायचं, आणि आम्ही तरी 1,500 रुपये दिले. त्यांचा जाहीरनामा आला, त्यांच्या जाहीरनाम्यात 3,000 रुपये केले. त्याच्यामध्ये 3,000 रुपये करून मग त्यांनी पण एक प्रकारचं प्रलोभन दाखवलंच ना. आम्ही जसं तुम्ही आम्हाला दोष देता तसं त्यांनी 3,000. ग्रॅज्युएट लोकांना सांगितलं तुम्हाला आता 4,000 रुपये महिना देणार आहे. अजून कुणाला तरी सांगितलं 3 लाखापर्यंत कर्जमाफी करणार आहे. मागे आम्ही 2 लाखापर्यंत गेलेली होती, 3 लाखापर्यंत त्यांचा आकडा काढला. 3 लाख कोटीला गेला होता. 3 लाख कोटी तर देऊच शकत नव्हते. मलाही माहिती होतं. मी तर जाहीर आवाहन केलेलं होतं, चला एका स्टेजवर या, तुम्ही 3 लाखातनं कसे पैसे उभे करणं ते दाखवा. आम्ही 65,000 75,000 कसे उभे करतो दाखवलं. या वेगवेगळ्या गोष्टी आहेत. आता बाबा तुम्ही वंदनीय व्यक्ती आहेत, आदरणीय व्यक्ती आहेत, वडीलधारी व्यक्ती आहेत. ह्या सगळ्या गोष्टी करत असताना तुम्ही आत्मक्लेश
तुम्हाला जे वाटतं ते तुम्ही करू शकता, तो तुमचा अधिकार आहे, तो लोकशाहीने दिलेला आहे, संविधान दिलेलं आहे, घटनेने दिलेलं आहे. पण या बाकीच्या ज्या काही गोष्टी आहेत, मागं पण वेळोवेळी केंद्र सरकारमध्ये आपल्या मनमोहन सिंग यांचंही सरकार असताना कितीतरी दिवस लोकसभा बंद पडलेली होती. नुसतं जायचं, तिथं सह्या करायचे आणि लागोपाठ किती तुम्ही रेकॉर्ड काढा, अशा घटना वेगवेगळ्या ठिकाणी घडल्यात. जरूर आता ह्या चर्चा झाली पाहिजे. तुम्ही ते अडाणीचा मुद्दा काढला, चर्चा तर करायला कुणाची ना नाही. काही काही ठिकाणी आपल्याला मार्ग निघत नाही, त्यावेळेस आपण कोर्टामध्ये जातो. बरं, कोर्टात जात असताना सुप्रीम कोर्टाने लगेच सांगितलं ईव्हीएमच्या बद्दल तुमच्या बाजूनी निकाल लागला की तुम्ही म्हणता ईव्हीएम चांगलं, तुम्ही पराभूत झाला की तुम्ही ईव्हीएमला दोष देता. आणि तसंच झालं. हेच लोकसभेला मात्र ईव्हीएम चांगलं होतं महाराष्ट्रात, का तर 31 जागा आल्या आणि आमचा दारुण पराभव झाला. आणि इथं मात्र लगेच ईव्हीएमच्या बद्दल मुद्दे काढायला लागले, म्हणजे पॉलिटिकल लोक. हे सगळं आहे. म्हणजे आमच्याकडे पण प्रत्येक गोष्टीला उत्तर त्या बाबतीमध्ये आहे. पण आपण जे म्हणताय, मी दिल्लीला गेल्यानंतर जरूर पार्लमेंटच्या हे असतात, सेक्रेटरी नाही, मिनिस्टर असतात, संसदीय कामकाज मंत्री, त्यांना आम्ही सांगू की बाबा तो विषय चर्चेला घ्या, चर्चेतनं खरं काय असेल ते पुढे त्या ठिकाणी येईल. आणि बऱ्याचदा या संदर्भात सुप्रीम कोर्ट पण निकाल देतं, हेही आपण वेळोवेळी त्या बाबतीमध्ये बघितलेलं आहे. पण आता इथं माझ्याबरोबर सुनील आलाय. सुनील 3,000 मतांनी पडला. मग त्यांनी म्हणायचं का तिथं ईव्हीएमनी काहीतरी दोष दिला? त्याच्यामध्ये कुणाला पैसे भरून पुन्हा रिकाउंटिंग करता येतं, त्याच्यामध्ये बघता येतं. पण तो टोटल मारल्यानंतर सगळ्या आकडे तिथं येतात. आता लोकांनी, लाडली बहिणांनी, आम्ही फिरत होतो, ते म्हणत होते की चांगली योजना आहे, पहिल्यांदाच योजना आली आणि आम्ही गरिबांनाच देण्याचा प्रयत्न केला. जी काच गोळा करते, जी झाडू पोछा करते, जी कचरा गोळा करते, जी स्वयंपाक वेगवेगळ्या घरी जाऊन स्वयंपाक करते, धुणं भांडी धुती, असल्याच खुरपणीला जाती, असल्याच महिलांना दिले ना. त्या बिचाऱ्यांना तर तिथं एक समाधान व्यक्त करतात आणि त्यांनाही त्याच्यातनं थोडी फुलाची पाकळी, त्याच्यातनं फार काही त्यांचं साधणारे अशातला काही भाग नाही. आणि यांनी पण, इतरांनी पण दिलेल्या योजना बघा ना, त्यांनी पण वेगवेगळ्या प्रकारच्या लाभ दाखवण्याचाच प्रयत्न केला. आणि अशाच पद्धतीनं त्यांचा जाहीरनामा तुम्ही बघा, आम्ही दिलेला जाहीरनामा बघा, अशा बऱ्याचशा गोष्टी त्याच्यामध्ये आहेत. पण आम्हाला वाटतं की या संदर्भामध्ये सुप्रीम कोर्टाने ऑलरेडी सांगितलेले ईव्हीएमच्या संदर्भामध्ये पुढे आता तक्रार करत बसू नये. तरी देखील कोणी सिद्ध करून दाखवलं. मी पण पूर्वी आघाडीमध्ये काम केलं. आम्हाला पण आघाडीमध्ये सांगायचे की दादा असं केलं की असं होतं, तसं केलं की तसं होतं. मी दाखवलं, ईव्हीएम मशीन ठेवून दाखव म्हणलं मला, ठेवून कुठं काही दाखवलं नाही, काही नाही. सांगताना सगळे सांगतात ईव्हीएम मध्ये असं होतं, ईव्हीएम मध्ये तसा घोटाळा होतो, असा घोटाळा होतो. पण अजूनपर्यंत ऑन मशीन कोणी सिद्ध करून दाखवलं नाही. इथंच असणाऱ्यांनी पण सिद्ध करून दाखवलं तर आम्ही पण त्यांना त्या निवडणूक आयोगाच्या पर्यंत नेण्याचं, किंवा महाराष्ट्राचे निवडणूक आयोगाचे जे प्रमुख आहेत राज्याचे, त्यांच्यापर्यंत नेऊन बाबा हे तपासा. कारण वेळोवेळी ते संपूर्ण, मागे पण एकदा 2014ला थम्पिंग मेजॉरिटी मोदी साहेबांना मिळाली, तेव्हाही आम्हाला सांगितलं घोटाळा झाला, ईव्हीएम मध्ये घोटाळा झाला. कुठलंही बटन दाबलं की कमळाला जाते, कुठलंही बटन
आम्ही पण बॅलेट पेपरमध्ये मी 91ची निवडणूक केली, बरेच केले. उलट ह्याच्यात अजिबात काही करता येत नाही. टोटल मार्क किती येत आहे, नोटाला किती दिलं, अमक्याला किती दिलं, तमक्याला किती दिलं. अर्थात बाप्पासाहेब तुम्हालाही म्हणजे सांगण्याचा अधिकार आहे, पण आता आपल्याला निवडणूक आयोग पण मान्य करत नाहीत. आता शेवट म्हणजे सुप्रीम कोर्टात. आम्ही काही बळजबरी केली नाही की बाबा मशीनवरच घ्या, उद्या बॅलेट पेपरवर घ्यायचं असेल तरी आमची तयारी, पण बॅलेट पेपरवर घ्यायचा अधिकार आम्हाला नाही ना, अधिकार हा इलेक्शन कमिशनला आहे. आता जोडून फक्त एक मुद्दा आहे, बऱ्याच म्हणजे काही लोकांना एकदम चांगलं वाटतं, काही लोकांना वाईट नाही वाटत. मुद्दा फक्त एवढा आहे की लोकशाही असायला पाहिजे हे पहिलं तत्व, आणि लोकशाही आहे हे दिसायलाही पाहिजे हे दुसरं तत्व. मग त्या तत्वाला अनुसरून काय हरकत आहे जर बॅलेट पेपरवर लोकांच्या मनात संशय, एका माणसाने संशय व्यक्त केला म्हणून रामाने राज्य सोडलं, आता तर रामावाले सत्तेत बसले, तर एवढी माणसं जर ऑब्जेक्शन घेतात तर काय हरकत आहे बॅलेट पेपरवर पुन्हा. परंतु तो निकाल सुप्रीम कोर्टाने द्यावा ना. सुप्रीम कोर्टात मॅटर गेले. आता सुप्रीम कोर्टाने तिथं केस जायच्या आधीच सांगितलं, तुम्ही पराभूत झाला की तुम्ही म्हणता ईव्हीएम खराब, आणि जिंकून आला की तुम्ही म्हणता सगळं चांगलंय, असं त्यांनीच बोलते. मला नाही माहिती. ठीक आहे, पण इथे संधी आहे म्हणून आपण माझं एक म्हणणं आहे, आपले मतभेद सरळ आहे. दादांनी मी सांगितलं की तुम्ही सुप्रीम कोर्टाचा सतत हवाला घेता आणि सुप्रीम कोर्टाने कबूल आहे, पण झालंय सुप्रीम कोर्टाने दिल्यानंतर प्रश्न संपत तुम्हाला माहितीये. त्यासाठी पण त्यांना करावं लागतं. मी तरी हे माहिती असून मी पहिल्यांदा सांगतोय, विरोधकांची आमची जबाबदारी आहे त्यामध्ये सुप्रीम कोर्टाने काय म्हणतो. दुसरं असं आहे, त्यांनी केलं म्हणून आम्ही केलं हे म्हणत मला आपलं माझ्याकडे काही चुकीला असेल आणि कोणी विसरले काही असेल तर त्याच्याची सेवा घेतली जाईल ना, असं मला वाटतं. मला वाटतं याच्यामध्ये आता काही निर्णय लागणार नाही. आम्ही तुम्हाला एवढं सांगतो की आम्ही हे आंदोलन शांततापूर्ण मार्गाने चालवणार आहे. दगड मारणार नाही, शिवी घालणार नाही, काही नाही. हे दडपलं जाणार नाही याच्याबद्दल शब्द म्हणून तुमचा घेऊन देणार आहे. कारण आज जे चालले ते गरज ते खूप चालेल, मी तुम्हाला सांगणं झालं नाही आणि मी तुम्ही तक्रार करतो. पण माझं म्हणणं आहे की हे आंदोलन आम्ही गांधींच्या मार्गाने किंवा माहिती मंदिर आणलेला मार्गाने मोठं आहे. आपलं तर रोज कामगार सोडून आपली हमालाची किंमत चाललेलंच आहे, तर ते होणारच नाही. पण आम्ही हे आंदोलन जे काही प्रश्न ती म्हणतात ते आहे जटिल प्रश्न, पण हे जटिल प्रश्न जनते चर्चेला आणणं आणि जनतेच्या नंतर जनतेची न्यायबुद्धी आहे. सुप्रीम कोर्टाच्या जजेसपेक्षा जनतेची न्यायबुद्धी मला जास्त आणि ती न्यायबुद्धी तिला आव्हान करते. तर मला वाटतं तोचपर्यंत शेड्यूल दाखवणार एवढंच पाहिजे. विनंती करणार पण करणारे इथे बसलेले तो शिरणला जाऊ नये एवढंच सांगतो. आणि फिरणाऱ्याला जाल तर त्रास. कारण आम्ही भारतीय घटनेमध्ये निकष कोणता तुमची आत्ताची कृती बरोबर आहे का की कोणत्या परिमाणात आहे पाहिजे, घटनेच्या प्रमाणात आहे. आपण घटनेला मान्य केली म्हणून मी तुमचं अभिनंदन का केलं. तुम्ही स्वच्छ सांगितलं की मी धर्मनिरपेक्षवादी, तुम्ही घटनेचं बोलला. ते जसं आहे तसं बाकीच्या बाबतीत सुद्धा आपण लोकशाही मान्य केले, समाजवाद मान्य सर्व मान्य केले, ते आम्ही करणारे सर्व होतं आम्हाला आमचं कर्तव्य. मी आत्महत्येचं आंदोलन करू का त्याचा भाग आहे. तुम्ही त्याचं संभावना केली त्याबद्दल मी तुम्हाला धन्यवाद देतो. पण तुम्हाला एवढं सांगतो हे जे आंदोलन आता सुरू झाले त्यात काही विधायक बाजू आहे, काही चळवळीच्या हक्काची बाजू आहे. कृपया ते केरळला जाणार नाही आणि केरळला जाता तुमच्यासारख्या मनुष्य ते पाहत बसणार याची मला खात्री आहे. तुम्ही आला आनंद वाटेल. बाबा म्हणजे त्याचा प्रत्यय आम्हाला 3 दिवस झालं. 28 नोव्हेंबरला महात्मा फुलेंच्या स्मृतिदिना दिवशी तुमचे मंत्रिमंडळातले सहकारी चंद्रकांत पाटील म्हणजे मागच्या मंत्रिमंडळाचे आता नाही मंत्रिमंडळ ते फुल्यांना अभिवादन करायला गेले आणि आमच्या अंगावरून समोरून गेले पण भेटले नाही. त्याच मंत्रिमंडळाचे तुम्ही मंत्री, त्यामुळे तुम्ही
अजित पवार आणि बाबा आढाव यांच्यातला जे संबंध आहे ते म्हणून पण तुम्ही आलेला आहात आणि हे आंदोलन वाढल्यानंतर त्याचा जो काही बाबा म्हणजे त्याचा जो चिरडण्यासाठी जो प्रयत्न झालाच तर तुम्ही जशी कटेंगे तो कटेंगे याला ठाम विरोध केला. काही अशा उमेदवार दिली की त्याच्याबद्दल तुम्हाला विरोध होत होता, तशी भूमिका तुम्ही घ्याल अशी तुमच्या आगमनाने आम्हाला खात्री वाटते. तुम्ही तो आल्याबद्दल थँक्यू. धन्यवाद. हे अजिबात चिरडलं जाणार नाही. किती स्वपिचिंगी बाबांना आदरणीय बाबांना इतके दिवस बसायचं मी आता तर विनंती केलेलीच आहे. परत आता उद्धव ठाकरे साहेब पण इथे येत आहेत. वेगवेगळे राजकीय नेते मंडळी येणार, बाबांना भेटणार, ते समर्थन करणार. आम्ही विनंती सोडा म्हणून करणार, परंतु अजिबात कुठलाही दबाव आता माझ्यात मी बरोबर कलेक्टर आणले, सिटी आणले, सगळे अधिकारी आणलेले. परंतु मी आता जाताना पण त्यांना सांगितलं की असलं काही आपल्याला करायचं नाही. काही आलं स्वागत आहे तुमचं. मी एवढं सांगतो, अजिबात त्याचं वाईट होणार नाही. आणि उद्या करायचं एक मिनिट